आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबिटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड महसूल मंडळातील पाल, तुळस, होडावडे, शिरोडा या गावातील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विम्याची नुकसान भरपाई रक्कम मिळालेली नाही। त्यामुळे 20 नोव्हेंबरला तालुका कृषी कार्यालयासमोर मातोंड महसूल मंडळातील सर्व काजू आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन छेडलंय। यावेळी 23 नोव्हेंबर पर्यंत शेतकऱ्यांची विमा रक्कम जमा न झाल्यास तालुका कृषी कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा आंबा बागायतदार शेतकऱ्यांनी दिलाय। मिळालीच पाहिजे पीक विम्याची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे मिळालेच पाहिजे, शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे मिळालेच पाहिजे, पीक विमा नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे। कशासाठी हे उपोषण आहे शेतकऱ्यांचं, काय सांगा? आज जवळजवळ 4.5 महिने होत आले। जे विमा नुकसानी 45 दिवसात क्रमप्राप्त म्हणजे बंधन करायचे आहे देणे विमा कंपनीने, पण आज 4.5 महिने होऊन सुद्धा अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान मिळालेली नाही। परंतु काही मंडळाला वेंगुर्ला तालुक्यामध्ये मिळाली, पण आज मातोंड महसूल मंडळाला एकही शेतकऱ्याला पीक विमा नुकसान भरपाई मिळाली नाही। त्यात महत्त्वाची बाब म्हणजे आज 31 नोव्हेंबरपर्यंत 2023-24 पीक विमा नुकसानी भरण्याची हप्ता शेतकऱ्यांकडे पैसे सुद्धा नाही आहेत। त्यामुळे आज आम्ही पुढील जो आहे तो 23 तारीखपर्यंत जर आज पैसे न जमा झाल्यास गुरुवार दिवशी दिनांक 24 रोजी आम्ही तालुका कृषी कार्यालयाला टाळे ठोकणार असं आजच अल्टिमेटम देत आहोत। कोणी अधिकारी तुमच्याशी भेटलेत का, काही चर्चा झाली? अजूनपर्यंत कोणीही अधिकारी नाही। ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही लेखी निवेदनं दिली, परंतु अद्यापपर्यंत त्याचं काहीच नाही। काय कारण जमा न झाल्याचं काही सांगण्यात आलंय का? आज ज्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जर स्थिती बघितली तर 18 महसूल मंडळाची आज ज्याप्रमाणे डाटानुसार आज त्यांचं टेक्निकली काहीतरी तांत्रिकदृष्ट्या आज काय कारण झालं, परंतु आज ह्या कारणामुळे शेतकरी आज ह्याच्यामध्ये भरडला गेला आणि आज शेतकऱ्याची पीक विमा 2024ची भरण्याची आज तारीख अंतिम 30 मुदत राहिलेली असून सुद्धा अवघे 10 दिवस राहिले। मग शेतकऱ्याने पीक विमा कसा भरावा? अंतिम तारीख किती आहे पीक विमा भरण्याची? 30 नोव्हेंबर आहे अंतिम तारीख। आणि अजून कुठच्या मंडळांची जमा झाली आहे का? काय वेंगुर्ला झाली आहे, वेतोरा झाली आहे, मातोणी निरंकज आहे। आज जे वेतोऱ्यामध्ये बसणारे गाव आहेत त्या गावालगत सगळे आडेली म्हणा, वजराट म्हणा, वैतर त्याप्रमाणे त्यांची झाली आहेत, पण आज मातोंड महसूल मंडळाला एकाही शेतकऱ्याला अजून पैसे मिळालेले नाही। कृषी अधिकाऱ्यांशी काही बोलणं वगैरे झाले का? याच्यापूर्वी 2 वेळा बैठका झाल्या कृषी अधिकाऱ्यांबरोबर। जवळजवळ 7 तारीखला एक आंदोलन पण इथे छेडण्यात आलं। त्याच्यानंतर 4 दिवसाची त्यांनी मुदत दिली, पण अद्यापपर्यंत 4 दिवस नाही, दिवाळी झाली, सगळं झालं, पण अद्यापपर्यंत काहीच नाही। या पुढील तुमचा पवित्रा काय असेल? पुढील आमचं जर 2 दिवसात न जमा झाल्यास 23 तारीखपर्यंत आम्ही तालुका कृषी कार्यालयाला टाळे ठोकणार। तर आम्ही हे निवेदन पाठवलेलं आहे जिल्ह्याच्या ऑफिसला शुक्रवारी, आणि जिल्हा स्तरावरून देखील त्यांनी स्टेट लेवल आयुक्तालयाकडे आणि आपल्या विभागीय कार्यालयाकडे रितसर स्वरूपात माहिती मिळावी की कोणकोणत्या आपल्या महसूल मंडळाचे पैसे जमा झाले आणि कोणत्या मंडळाचे पैसे प्रलंबित आहेत, कोणत्या कारणामुळे ते प्रलंबित आहेत ह्याची रितसर माहिती मिळावी म्हणून त्यांनी आयुक्तालयाकडे आणि विभागीय कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलेला आहे। आता जिल्ह्याचे हे आपले तालुकास्तरीय विमा प्रतिनिधी आहेत, जिल्ह्याचे विमा प्रतिनिधी देखील येत आहेत, थोड्या वेळात ते मिळाले नाही कारण रिझन काय? नाही, तेच आम्ही रितसर स्वरूपात लेखी स्वरूपात मागितलेलं आहे की का प्रलंबित राहिलेले आहेत। आता नवनिर्वाचित जे महसूल मंडळ आहे आपलं मातोंड मंडळाचे प्रलंबित आहे आणि माझ्या माहितीनुसार शिरोडा सर्कलचे पण राहिलेले आहे। तर हे जे नवीन जे महसूल मंडळ आता स्थापन झालेले आहे, यापूर्वी काय होतं की त्याच्या लगतच्या महसूल मंडळानुसार त्यांचे पैसे जमा होते,
होतं, मातोंडचं होतं आणि शिरोड्याला लगतचं मातोंड होतं. मातोंडमध्ये ऑलरेडी आपलं महसूल मंडळ हवामान केंद्र स्थापन आहे, त्यामुळं त्या दोन्हीचे एकाच ह्याच्यानुसार पैसे जमा होते. आता त्यांनी यावर्षी असं म्हणजे त्यांच्या क्रायटेरियामध्ये बहुतेक असं दिसून येत आहे की लगतचं मंडळ घ्यायचं की त्याला जोडून इतर कोणतं महसूल मंडळ आहे किंवा कसं ह्याचं डाटा व्हेरीफाय करायचा आणि त्याच्यानुसार ती माहिती एकत्रित करून त्यानुसार ते रक्कम वर्ग करायची त्या संबंधित महसूल मंडळाच्या शेतकऱ्यांना. तर ह्याचं काम त्यांचं सुरू आहे, त्यामुळं ते पैसे आत्तापर्यंत जमा झालेले नाही. तर आता मी आमच्या जिल्हास्तरीय जे आपले तंत्र अधिकारी आहेत हा विषय बघणारे सांख्यिकीचा, त्यांच्याशी चर्चा केली फोनवरती. ते म्हणाले त्यांच्या झालेल्या फोनद्वारे झालेल्या माहितीनुसार 25 तारखेपर्यंत ते हे सर्व माहिती आपल्याला देणार आहेत आणि शेतकऱ्यांचे पैसे देखील जमा होतील असं त्यांनी सांगितलं 25 तारखेपर्यंत. मॅडम आम्हाला मातोंड आणि शिरोडा असं करू नका. आम्हाला जसे मातोंडचे मिळतात तसेच आम्हाला मिळू दे. आता यावेळी तुम्ही ऍडजस्ट करा, कारण काय आम्ही रक्कम तेवढीच आहे सध्याची. आता हीच जर रक्कम कमी असती मातोंडपेक्षा तर आम्ही कोणी ऍक्सेप्ट केलं नसतं. हे मातोंड सर्कल आहे, मातोंड हे वेदर स्टेशन ते मातोंड मध्येच आहे, शिरोड्यात. हो मातोंडच आहे, विषयच येत नाही मातोंडचा. वेगळं काय करायचं ते जरी मातोंडमध्ये स्थापित असेल तरी वरती जो क्रायटेरिया राहतो तो काय आपला फक्त स्पेसिफिक सिंधुदुर्गसाठी किंवा स्पेसिफिक वेंगुर्ल्यासाठी नसतो. ते काय करणार, जेवढे नवनिर्वाचित मंडळ आहेत तेवढ्या सगळ्यांना एकच कार्यवाही करणार ते. त्यामुळं जरी आपलं सर्कल जरी मातोंडमध्ये स्थापित असलेलं असलं तरी पण ते ऑन पेपर सर्वांना सारखा क्रायटेरिया लावणार. कदाचित ते मातोंडनुसार पण मिळू शकेल, म्हणजे शिरोडानुसारच मातोंडची देखील कार्यवाही होऊ शकेल. पण आता ते आम्ही आता लगेच तुम्हाला असं सांगू शकत नाही, कारण ते डाटा ट्रेस करून त्याच्यामध्ये काय निर्णय घेतात ते आम्ही आता सांगू शकत नाही. तिकडे वेतोरा वगैरे दिला, मग मधला हा भागच का पेंडिंग ठेवला, त्याला कारण काय असेल? कारण पैसे एक मिनिट पैसे वितरित करतेवेळी ते एकाच वेळेला केले जातात. असं नसतं की ते वेंगुर्ल्याला पहिले दिले पाहिजेत, तुळस मातोंडला नंतर दिले पाहिजेत आणि वेतोऱ्याला पहिले दिले पाहिजेत. मग हे आमचं तुळस मातोंड आपलं हे ते कसं पेंडिंग राहील? नाही, तेच आम्ही ऑन पेपर रितसर स्वरूपात मागितलेलं आहे की हे प्रलंबित का आहे. तर त्याची माहिती आता आयुक्तालयातून क्लिअर स्वरूपात येईल आमच्याकडे. माहिती आली की आम्ही एक काम करा, आता एक गोष्ट आलं का ते लिस्ट कसं शेतकरी आले, शेतकरी तुमच्यापर्यंत आले म्हणून तुम्हाला हे पैसे पेंडिंग आहे म्हणून कळले का? अधिकारी म्हणून तुमची जबाबदारी नव्हती का? ऐकून घ्या, नाही, आमच्याकडे अधिकारी म्हणून कोणाकोणाला पैसे आतापर्यंत गेले, पोच झाले, किती मंडळ आता, ही तुमच्याकडे जबाबदारी नाही होती का? अधिकारी म्हणून बरोबर आहे तुमचं म्हणणं. शेतकरी तुमच्या ऑफिसकडे यायला पाहिजे का? कंपनीकडून रितसर ती माहिती शेतकऱ्यांनी पाठवली आंदोलन जाते. केलं तरच तुम्ही उठाव करणार अधिकारी म्हणून का? ते आम्हाला उत्तर द्या. प्रत्येक वेळी तुम्ही डाटा चुकीचा पाठवता कसा? प्रत्येक वेळी हे काम कोणाचं आहे? पाठवत नाही डाटा. नाही, मग तुम्ही व्हेरीफाय केलं पाहिजे होतं ना मॅडम. आता हे बघा, जे तुम्ही काम आता करताय ना ते ह्याच्यापूर्वी केलं पाहिजे होतं असं म्हणतो आम्ही. तुम्ही आता काय म्हणाला, दोन्हीकडचा डाटा आम्ही एकत्र घेतोय. आम्ही नाही करत ते काम. कोण करतो? ऐका, ही स्कीम पूर्णतः आपली ऑनलाईन स्वरूप आहे, म्हणजे स्वयंचलित हवामान केंद्रावर आधारित आहे. याच्यामध्ये आम्ही काही इंटरफेअर करत नाही. मग कोण जबाबदार? काय आम्ही याच्यात इंटरफेअर करत नाही. डाटा जो आलेला असतो तो कंपनीच्या मार्फत. हा महत्वाचा विषय आहे ना. हे आता शेतकऱ्यांचे हाल आता झाले, ह्याला जबाबदार कोण? टाळे ठोकणार तालुका कृषी कार्यालय घेतली पाहिजे ना. 23 तारीख पर्यंत मिळणार का? फक्त तुम्ही विचारा एसओ साहेबांना आणि तुमच्या आणि तुमचे जे 24 तारीखपर्यंत तुम्ही नाही दिला आणि तुमचे राज्याचे व्यवस्थापक कार्यकर्ते टाळा काढला आणि मॅडम तुमचे राज्याचे व्यवस्थापक कोण? प्रमोद पाटील साहेब, त्यांना विचारा आता, कारण त्यांनी फोन सगळे ब्लॅकलिस्टवर ठेवले हल्ली 8 दिवसात. काहीतरी कारण सांगा ना. आत्ता विचारलं तर एडव्यांचा फोन 2 दिवस बंद आहे. कोण देणार कारण शेतकऱ्यांना? थोड्या वेळात येतील. नाही, 23 तारीख पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडले पाहिजेत. बाकीचे तुमचे आणखी जो अल्टिमेटम आहे तो गुरुवारी आम्ही टाळे ठोकणारच. हा तुम्ही एसईओ साहेबांबरोबर बोला आणि तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर बोला. वेंगुर्ला तालुक्याला वाटप केलं. वेंगुर्ला तालुक्यामध्ये मातोंड पेंडूर गावासाठी कोणता जी आला की वाटप करू नये माणसाचं? बघा, मातोंड हे नवनिर्वाचित महसूल मंडळ आहे. नवीन तयार झालं. 2 वर्षापूर्वी नवनिर्वाचित महसूल मंडळ तयार झालेलं आहे मातोंड. त्यामुळं मागच्या वर्षीपर्यंत शिरोडा हे लगतच्या मंडळानुसार त्याला भरपाई मिळत होती. पण यावर्षी त्यांनी
लगतच्या मंडळानुसार द्यायची की इतर कोणत्या क्रायटेरियावर द्यायची याचं त्यांचं काम सुरू आहे, त्यामुळं दिलेलं नाही आहे. मॅडम, हे ठरवण्यासाठी किती महिने पाहिजे? हे आता आम्ही ठरवू शकत नाही ना, ते आमच्या हातातला विषय नाही. तुमच्याकडे कोणता विषय आहे? हे जर बघा, त्यांनी हवामान केंद्राने जर पाठवलं तर तुम्ही ते हँडल करून पाठवता की नाही वर? मग जर तुम्ही पाठवत असाल तर तुमची जबाबदारी नाही का? नाही, आम्ही पाठवत नाही, आम्ही फक्त तालुक्याची जबाबदारी कृषी खात्याकडे आहे. बरोबर आहे तुमचं, परंतु हे जे स्वयंचलित हवामान केंद्रानुसारचा जो डाटा कलेक्ट करणं असेल किंवा कोणत्या क्रायटेरियानुसार द्यायचं हे आम्ही ठरवू शकत नाही. मी आधी असं विचारतो, दोन्ही आंदोलनं झाली, तुमचे तालुका कृषी अधिकारी तुमचे दोन्ही आंदोलनामध्ये नाही, म्हणजे ही सरळ सरळ आम्हाला असं वाटतंय आंदोलन झालं की त्यांनी तुमच्यावर दिली बंदूक का तुम्ही ओढा. मग तालुका कृषी अधिकारी आहेत ते काय करतात, उत्तर तुम्ही देणार काय नाही देणार. मी आजही सांगतो, मग तालुका अधिकारी आज कशाला नाही ते मला सांगा. 2 आंदोलनं 7 तारीखला झालंय, त्याला शिवपुऱ्यानं टाकलं, त्यांच्या खांद्यावर दिली बंदूक. तालुका कृषी अधिकारी शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत का रजा घेण्यासाठी आहेत हे पहिलं सांगा. काही नाही, हे इथं असंच चालतोय. मॅडम, तुम्ही आमची आंदोलनं उपोषणं खूप सांभाळली, ऐका ऐकली माझी तर उपोषणं, हा उपोषणं तुम्ही माझी सांभाळली. मलाही माहिती आहे तुमच्याकडे ॲडिशनल चार्ज होता तेव्हा, बरोबर, हे तर खरं आहे. मग तुमचे तालुका कृषी अधिकारी देसाई साहेब दोन्ही आंदोलनं नाही, उत्तर कोण देणार, तुम्ही देणार. तुमच्याकडे असे आहे का हा चार्ज आहे का नाही आहे. मग आता तुम्ही काय करताय, फक्त भागवाभागी तुमच्यावर ठेवली आहे त्यांनी बंदूक. मग तुम्ही बघा 23 तारीखचं पत्र लेखी द्या, त्यानंतर हे स्थगित करणार. 23ला पीक विमा जमा झाला पाहिजे, नाहीतर अल्टिमेटम गुरुवार दिवशी टाळं ठोकणार. हे तुम्ही त्यांना लगेच मेलवर आता पाठवा, असं असं आहे. पोस्टसाठी तुम्हाला देतो, पोस्ट घ्या. हे आता पत्र घेऊन बरं ह्याच्यावर होणार. तुम्हाला पावर आहे का मॅडम? आधीच सांगतो नाही, कृषी तालुका म्हणून ह्यांना दिले का उद्या मला दिले, त्यांना दिले, वाचू दे मॅडम. तर आम्ही उठणार इथून, नाहीतर उठणार नाही. 23चं पत्र दिल्याशिवाय 24ला आम्ही तिकडेच बसणार ऑफिसमध्ये. तुम्हाला एकाला कोणाला एंट्री नाही, टाळा बसणार तिकडे, आधीच सांगतो. आता उद्या सांगशाल परत सांगितलं नाही म्हणून कोणाला एक मध्ये आतमध्ये नाही प्रवेश नाही. जर तुम्ही आतमध्ये आम्ही याच्या आधी गेला तर आतमध्येच राहणार. तालुका कृषी अधिकारी विचार करा. तालुका कृषी अधिकारी टाळाटाळ करतात दोन्ही आंदोलन. यांना माहिती तरी आहे कोण तालुका कृषी अधिकारी आहेत, शेतकऱ्यांना ऐकायला माहिती नाही. सांगा कोणी ते मला नावाने सांगा. ओळखतच नाही. त्यांनी जोपर्यंत इथे 4 महिने झाले आले, कोणाशी संपर्क साधला काय, एक सोमवार असतात, 4 वार नसतात, फक्त एक राय येतात, त्यांना फक्त सोमवारी भेटतात. ह्याच्यानंतर कोण निरंजन देसाई तालुका कृषी अधिकारी कोण हे सुद्धा माहिती नाही एका शेतकऱ्याला. प्रत्येक वेळी तुम्ही त्यांच्या खांद्यावर घ्यायचं, आमच्याकडे यायचं उपोषण आंदोलनाच्या वेळी. मग त्यांना घ्या ना, काल रेडिओवर दिवाळीची संपली नाही सुट्टी, आज सोमवारी हजर जायचे होते. ह्याच्या मागे काहीतरी कारण आहे, हे पण मॅडम मला माहिती आहे. सोमवारी आज हजर जायचे होते, आजच का थांबले. परवाच्या आंदोलन दिवशी शिवपुऱ्यांवर दिली आज. त्यात 30 तारीख लास्ट डेट आहे, पैसे भरायचे. इन्शुरन्स भरण्याची तारीख ही 30 तारीख आहे आणि त्याच्यापूर्वी जर पैसे नाही मिळाले तर लोकांच्या आज अशी परिस्थिती आहे. एक तर दिवाळीचा सण गेला, गणपतीचा सण गेला, आज लक्षात घ्या. शेतकऱ्यांकडे आज फवारणी करायला पैसे नाही. नियमात 45 डेजमध्ये पैसे कंपनीने दिले पाहिजे. आता 4.5 महिने झाले. तसं सांगा त्यांना. बोलू मी नाही बोलत, तुम्हीच बोला डायरेक्ट. हो नाही बोलतो त्यांना काय ते घाबरतात. त्यांनी आधी फोन केलाय, सेटिंग लावली आहे. हो साहेब, त्यांनी सेटिंग लावली, आधीच सांगितलं त्यांना, सांगा मला असं असं करू नको. आणि आत्ताच फोन काही वेळापूर्वी आला आणि मला सांगितलं, यांच्याकडे झाला गावडे साहेबांना विचारा, यांना सांगा मला ताणू नको. हो, तालुका कृषी अधिकारी रजेवर आहेत मॅडम. किती दिवसाच्या? आजपर्यंत नक्की आहे रजा. मी म्हणतो 45 दिवसात देणे बंधनकारक असताना 4.5 महिन्यात कोणालाच जाग आली नाही का, हा डाटा बाबा मंजुरी पाहिजे किंवा न पाहिजे. जिल्हा कृषी झोपले काय, विमा कंपनी झोपली काय. आता हे भरायचे पैसे आले, द्या कुठून ते पैसे. 23 तारीखला 30 तारीख लगत राहणार आहे. ते कायदेशीर गुन्हे दाखल धावणे, शेतकऱ्यांच्या वतीने किती तर गुन्हे दाखल धावणे, टाळा ठोकणार नाही तर तुम्हाला कोंडून ठेवणार इथे. कोणते प्रमोद पाटील त्यांना फोन लावा, म्हणावं नाही उठणार शेतकरी.
आणि आता उपोषण आंदोलन काय नाही 23चं सरळ पत्र द्या, होती नसेल जमा तर, नाही तर मातवण महसूल मंडळातील शेतकरी वंचित राहणार हे सांगा त्यांना लाभापासून. नाही म्हणणार तर नाही म्हणतो. हा ठराविक 5-5 तारीखला मॅडम प्रत्येक गावात शेतकरी येणार इथे आणि उद्या जर त्याला आंदोलन टिकवलं जबाबदार कृषी हे राहणार. त्याच्यावर पोच द्या. पहिलं सांगतोय काय झालं उद्या ना तुम्ही जबाबदार राहणार अधिकारी. साहेब रजेवर आहेत ही काय परिस्थिती. आता ते काय झालंय, शिरोडा आणि मातून सर्कल ह्या दोन सेंटरचे पैसे जमा व्हायचे बाकी राहिले. कंपनीकडून आम्ही आता रितसर मागणी केलेली आहे. म्हणजे आमच्या ऑफिसकडून आम्ही जिल्ह्याला पत्र दिलेलं आहे. जिल्हा स्तरावरून विभागीय कार्यालय आणि आयुक्तालय यांना त्यांनी रितसर मागितलेलं आहे की ह्या सर्कलचेच का प्रलंबित राहिले त्याचं कारण त्यांनी कंपनीला मागितलेलं आहे. ते आता 25 तारखेपर्यंत ते मला आता आमच्या जिल्ह्याचे जे तंत्र अधिकारी त्यांनी सांगितले की 25 तारखेपर्यंत ती माहिती आपल्याला मिळणार आहे की कोणत्या कारणामध्ये. ह्या वेदर स्टेशनचा अहवाल शेतकऱ्यांचा गेलेला आहे त्यांच्याकडे. अहवाल म्हणजे आता मातोंडमध्ये म्हणजे अगोदर काय होतं, शिरोडा सर्कलमध्ये मातोंड महसूल गाव होतं आणि त्या महसूल गावामध्ये वेदर स्टेशन कार्यरत होतं. आता नव्याने मातोंड हे महसूल मंडळ नवीन स्थापित झालेलं आहे. शिरोडा आणि मातोंड हे सेपरेट 2 वर्ष आली. दोन वर्ष झाले महसूल मंडळ यावर्षी कोणता क्रायटेरिया लावणार, कारण आतापर्यंत त्यांनी शिरोडा सर्कलनुसारच मातोंडचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. पण ह्या वर्षी त्यांनी का दिलेलं नाही किंवा ते वेगळा कोणता क्रायटेरिया लावणार आहे हे आता त्यांच्याकडून आपल्याला रितसर आम्ही ठरवलं का वेगळा जीआर आला का मातोंडला वेगळे ठरवायचं. हो मॅडम 2 वर्षापूर्वी पैसे दिले गेले ना, मग आता तुमच्याकडे काय राज्य शासनाने वेगळा जीआर दिला का मातोंड सर्कलला वेगळे पैसे शासनाचा जीआर आला का ना, पहिले दिले गेले ना 2 वर्षापूर्वी ना मॅडम. ऐकून नाही काहीतरी तुमच्याकडे पत्र असणार ना त्यामुळे थांबवलं ना तुम्ही. नाही ना, मग कशाला थांबलं गेलं. हे पैसे वरून दिले जातात. हो मग सगळ्यांना दिले जातात ना. हो शेतकरी म्हणजे प्रत्येक गावातला वेगवेगळे शेतकरी असतो का. शेतकरी म्हणजे शेतकरी. हा मातोंडला वेगळा शेतकरी राहतो का, तुळसला वेगळा राहतो का, वेंगुर्ल्याला वेगळा राहतो का. आंबा पीक आहे पूर्ण जिल्ह्याचं पीक आहे मॅडम. का मातोंडला वेगळे आंबे लागतात का, पाऊस वेगळा पडतोय का. ना मॅडम हे नाही पत्र तुम्ही आता हे सांगतो हे टाळवाटाळीचं उत्तर चालणार नाही. शेतकऱ्यांना तुम्ही अजूनही आणतो हलक्यात घेऊ नका. उद्या आंदोलन जर तीव्र झालं तर जबाबदार तुम्ही संबंधित डिपार्टमेंट राहणार. मग आमच्यावर शेतकरी म्हणून केसेस घ्यायला आम्ही तयार आहोत. मी आधी सांगतो परत आम्ही निवेदन हे पत्र बित्र आम्ही द्यायला परत बसणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू. मॅडम ते शिरोडा बिरडाच्या नावावर आम्हाला पैसे नको. हे बघा ऐका दरवर्षी सवय लावणार. 2 वर्ष मिळाले शिरोडाची रक्कम कमी झाली आणि आमचं नुकसान होणार. यावेळेस आम्ही मिळताय तोच निकष लावणार. त्यातली भानगड नको आम्हाला. आम्हाला मातोंड प्रमाणे द्या. मातोंड प्रमाणे द्या. तुम्ही वरिष्ठांना तुमचं काढून टाका तर फोडून टाका ते. त्याला आम्ही घालतो आग त्याला. नाही आम्ही ऑलरेडी कळवलेलं आहे की शिरोडा मंडळमध्ये वेदर स्टेशन आहे आणि मातोंड हे नवीन जे स्थापित झाले तिथे लेखीनुसार तुमच्या अधिकाऱ्यांशी आम्ही कळवलेलं आहे ते. हे लगेच त्यांना पाठवा. आता नाही आता मी आता लेखी देऊ शकत नाही. आता जे जिल्ह्याचे प्रतिनिधी येतील DDO म्हणून ते काय ते सांगतील की 25 तारखेपर्यंत जिल्ह्याचे तालुका कृषी अधिकारी कुठे गेले ते त्यांना शोधा बरं. पेपरला बातमी देऊया का हरवले म्हणून. तालुका कृषी पेपरला द्यायचे का सांगा तुम्ही, नाही तर देतो. तालुका कृषी अधिकारी हरवले 5,000 रुपये शेतकऱ्यांकडनं बक्षीस देता येईल. असे पाहिजे तर ते पण देतो. हा अधिकाऱ्यांना जर आम्ही शेतकरी शोधायला लागलो तर आम्ही करायचं काय. जरा अजून तरी सुधरा. दिवाळीची सुट्टी 10 दिवस शासन 5 दिवस जाहीर करणार सुट्टी. बँका 11 सुट्टी एवढी कुठे मिळाली. फोन नंबर घ्या लावा ना लगेच फोन द्या अधिकाऱ्याचा. नाही जमा सोड म्हणा. मॅडमला पुढे गेले होणारे बंधू गुरुवारी आम्हाला तालुका कृषी अधिकारी पाहिजे. तुम्ही मॅडम समोर यायचं नाही. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. तालुका कृषी अधिकारी गुरुवारी आम्हाला इथे हजर पाहिजे. आता आम्ही तुमचं पुढच्या वेळी ऐकणार नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो त्याच्यापेक्षा गुरुवारच्या आधी पैसेच पाठवा. 23 तारीख अधिकारी नको आमका. मी काय सांगितलं महत्वाचं गावडे साहेब प्रश्न काय 30 तारीख म्हणजे जवळजवळ आता जवळ राहिली. म्हणजे 2 सुट्ट्या असतात. ऐकून घ्या. गुरु नानक जयंती शनिवार पीक विम्याचे शेतकरी पैसे भरू शकणार नाही. 2-3 सुट्ट्या असत. उद्यापासून 10 दिवस राहिले. 23 तारखेक पैसे येणं महत्वाचा.
मंजुरी काल मिळाली हे मी सांगतोय. फक्त प्रश्न राहिलो का विमा कंपनी फक्त देण्याचं काम आहे. उद्यापासून देणं, आज द्यायना संध्याकाळी. आमचा जो प्रॉब्लेम तुम्ही आज द्या संध्याकाळपासून, पैसे सोडा. बराच काढून गेलो त्यांच्याकडे. मॅडम आम्हाला पत्र पाहिजे. जिल्ह्याचे कुठे राहिले जिल्ह्याला मेल करायला आहे तुमचं पत्र. हो, तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायचं ते कळवा. शेतकऱ्यांचं आज आंदोलन चालू आहे ते पण कळवा. त्यांच्याशी संपूर्ण साक्षात्कार राऊत साहेबांची. काळे साहेबांशी बोलत होती. काळे साहेब तिथे सांख्यिकीचे तंत्र अधिकारी आहेत. तारखेवार माहिती त्यांना सर्व माहिती आहे. ते हाच विषय हॅलो, नमस्कार सर. हॅलो, हां नमस्कार. आम्ही इथे तालुका कृषी कार्यालयाकडे आता शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, महसूल मंडळ मातोंडचे. परंतु आम्हाला 23 तारीखपर्यंत पीक विमा नुकसान भरपाई जमा झाली पाहिजे. न पेक्षा आम्ही गुरुवारी दिवशी तालुका कृषी विभागाला टाळे ठोकणार आहे. आता त्यांना पत्र लेखी दिलं आहे, अल्टिमेटम काय. त्याचप्रमाणे 23चं पत्र आता आम्हाला पाहिजे आणि पत्र नसेल तर आम्ही इथून उठणार नाही. न पेक्षा 24 तारीख दिवशी आम्ही टाळे ठोकणार आहे. तुम्हाला आताच सांगतो आम्ही. पुढे वस्तुस्थिती काय आहे आणि कधी होणार हे आता सांगू नको, कारण काय आहे, लवकर होणार, नंतर होणार, 25ला होणार, हे दिवस आता संपले. 30 नोव्हेंबर लाट भरण्याची आहे शेतकऱ्यांची. मध्ये सुट्ट्या आल्या आहेत. शेतकऱ्यांनी पीक विमा महसूल मंडळामध्ये भरलेला नाही आणि वंचित शेतकरी राहिले. जबाबदार सर्वश्री तुम्ही राहणार, याला आजच सांगतो. आणि मोडतोड आणि काय होईल ते गुरुवारी दिवशी तेही सांगता येणार नाही. आता जवळजवळ 150 ते 200 शेतकरी आहेत. बोला तुम्ही आता काय ते सांगा तुमचं. हां हॅलो, आणि तुम्हाला सांगतो ते डाटाचे टेक्निकली प्रॉब्लेम आहेत. ते वृत्तपत्रामधून सगळे वाचलेले आहेत. काय काय 18 महसूल मंडळाचे काय झालंय ते नको आहे. आता शेतकऱ्यांचा पीक विमा फक्त आणि फक्त निव्वळ आणि निव्वळ 23 तारीखला जमा होणार का, एवढ्यात फक्त सांगा. नाही तर गुरुवारी आमचा निर्णय. बोला. हां, कृषी विभाग म्हणून आपल्याकडून कुठली गोष्ट राहिलेली नाही. आपण सर्व केले. आता कंपनी स्तरावरून त्यांचं पेमेंट वाटप चालू आहे. काल यशवंत साहेब पण बोलले त्यांच्याशी. ते स्वतः कंपनीवाले म्हणले की आम्ही 25 पर्यंत राज्यातलं म्हणजे आपल्या कोकण विभागाचा पहिला जिल्हा सिंधुदुर्ग घेतला त्यांनी. रत्नागिरीला सुद्धा अजून ते म्हणले की अजून हे केलं नाही, फक्त सिंधुदुर्ग प्रथम प्राधान्याने हातामध्ये घेतलंय. आता जे काय प्रोसिजर आहे त्याला थोडा वेळ, काही लोकांचे जमा झाले, काहींचे राहिले. त्याचा अर्थ असा नाही की कुणाचे जमा झाले नाही आणि उशीर विनाकारण उशीर करतायत. असं वेळ धरू नका. नाही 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 नाही, ऐका. हां, ते काय बोलले 25 तारखेपर्यंत आम्ही प्रयत्न आहे आमचा पूर्णपणे. पत्र दिलेलं आहे कंपनीला. आता कृषी विभाग म्हणून मी तुम्हाला आता म्हणणार 23 तारखेला आम्ही देऊ. 2 दिवस इकडे तिकडे झाला तर परत तुम्ही म्हणणार तुम्ही आम्हाला खोटी आश्वासन देता, असं देता. पण तसा मुळात आपण शेतकरी आणि कृषी विभाग हा एकत्रच काम करतोय. आलं लक्षात. ओके. कंपनी ही त्रयस्थ कंपनी आहे. आलं लक्षात. पार्ट आहे. ते बरोबर. आपण शासन म्हणून कंपनीला जे काय हे करायचे आपण करतोय. इव्हन तुम्ही शेतकरी म्हणून सुद्धा, तुम्ही प्रतिनिधी म्हणून सुद्धा कंपनीचा पाठपुरावा करताय, कृषी विभागाचा पाठपुरावा. आपण तुमची चूक आहे आता अजिबात म्हणत नाही किंवा तुमची त्याच्यामध्ये काय कमतरता आहे अजिबात. हां, आत्ता साहेब मला सांगा, शेतकऱ्याला देणे किती दिवसात क्रमप्राप्त आहे ते मला सांगा तुम्ही. हा पीक विमा हे सगळं मान्य आहे. परंतु आता ह्या नाही, मान्य आहे नाही, ऐकून घ्या. 4.5 महिने झाले, अजूनही तुम्ही सांगतात 25 तारीख आणि देण्याचा आज लवकरात लवकर देऊ. ऐकून घ्या. शेतकऱ्याने पीक विम्याचा लाभ घ्यायचा का न घ्यायचा हे मला क्लिअर टायटल एकदाच सांगा. विषय सोडला, आंदोलन आत्ताच्या आत्ता स्थगित. तुमच्या पीक विम्याचे पैसे 2 महिन्यांनी येऊ दे. ऐका माझं. 30 नोव्हेंबर लाट भरली आहे. अजून ती विमा कंपनी जरी सिंधुदुर्ग पहिला घेतला हे पण माहिती आहे आम्हाला, तरी तुम्ही सांगतात आता 25 तारीखपर्यंत म्हणजे सोमवार येणार. हां, मग तुम्ही जबाबदारी घेत नाही ना. कृषी विभाग म्हणून सांगत नाही जे आपण आम्ही
पाठपुरावा करतोय, तिकडून असा रिप्लाय येतोय. आता आमच्या हातात किंवा जिल्हा स्तरावर किंवा राज्य स्तरावर तुमचे ते व्यवस्थापक आहे, ऐकून घ्या. प्रमोद पाटील आहेत व्यवस्थापक. प्रमोद पाटील व्यवस्थापक आहेत ना. हॅलो, त्यांच्याशी चर्चा करा आणि लेखी द्या. तुमचे ते व्यवस्थापक आहेत बघा, विमा प्रतिनिधी राज्यस्तरीय. त्यांना विचारा, तुम्ही तुमच्या डोक्यावर घेऊ नको. जर चुका कोणाच्या नसते त्यांच्याकडून लेखी घ्या. नाहीच लेखी आहे बघा, लक्षात. हॅलो, नाही तर विमा तुमच्या तालुका विमा प्रतिनिधीला काय आम्ही इथे अजिबात सोडणार नाही. नयनजी सावंत याला कोंडून ठेवणार. आणि त्याचं ऑफिस कुठे आहे नयन सावंतचे? नाही, ते आहेत आमच्या बरोबर. हॅलो, ते आमच्या बरोबर आहेत. पण अधिकृत माहिती जिल्ह्याचे एडवे साहेब तुमचे सकाळपासून फोन लागत नाही त्यांना. नाही हा, आणि लेखी द्या. ओके, लगेच लेखी द्यायला पाहिजे. हॅलो, अहो साहेब, पीक विम्याची आता कंपनीवर अंकुश ठेवण्याची जबाबदारी कोणाची? शेतकऱ्यांची का? शासन म्हणून तुम्ही जबाबदार आहेत ना. तुम्ही शासन म्हणून आहे का शेतकरी म्हणून बोलतात आमच्याशी? नाही ना, तुम्ही हो साहेब शेतकरी म्हणून बोलतात की शासन म्हणून बोलतात आमच्याशी? नाही ना, कोंडून ठेवणार म्हणावं. हो, शासन आणि शेतकरी आज शेतकऱ्याला इथे येऊन जर हे करायला लागतं, आंदोलन करावं लागतं, तर शासन कुठेतरी पाठी आहे. तुम्ही अधिकारी म्हणून तुम्ही कुठेतरी कमी पडतात ना याच्यात. आम्ही आता कोंडून ठेवतो तालुका प्रतिनिधी. मग शेतकऱ्याला जर आवाज उठवायला लागतो, तुमची सिस्टीम पीक विमा कंपनी पर्यंत जावं लागतं. अधिकारी म्हणून तुम्ही कमी पडतायत ना, असं वाटतंय आम्हाला. आम्हाला लेखी द्या. आणि आमचे तालुका कृषी अधिकारी कुठेतरी हरवले आहेत, ते तुम्हाला सापडले असते तर आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला बक्षीस देऊ. हार घालतो त्या बोलायचं. हा, तो घाबरला, त्याला परत हजर करायचं. आम्हाला ते द्या. बाकीचे हो मॅडम, तुम्ही आताच्या आधी यांना लेखी द्यायची व्यवस्था करा. ह्या पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांशी जीवाशी खेळण्याचं हे नाद थोडा आता. सवय नाही शांततेत. माझ्या स्तरावर आम्ही लेखी देऊ शकत नाही. तुम्ही आलात कशाला इकडे? तुम्हाला जर जमत नसेल तुम्ही आलात कशाला इकडे ते पहिल्यांदा सांगा. तुम्हाला अधिकार नाही ना. काय मॅडम तुम्ही उत्तर देता इथे? आलात कशाला? आलात ते पहिल्यांदा सांगा. तुम्हाला जर अधिकार नसेल तर यायचं नाही. तुम्ही शेतकऱ्यांचं म्हणणं आता घेतलंच ना ताब्यात, आणि तुम्ही जबाबदारी म्हणून घेतलं ना. जबाबदारी म्हणून घेतलं. हो, ते जे म्हणतात ना की 23 तारखेपर्यंत विमा जमा होणार, असं मी लेखू देऊ शकत नाही. आलात कशाला इथे? त्याला घ्या बोलून घ्या. येडवे येत आहेत, ते देतील तुम्हाला. सगळ्यांना बोलू अधिकाऱ्यांना. आता उपोषण, हो मॅडम, उपोषण आहे ते माहिती होतं ना, त्याला कशाला नेमलेत? आता आम्ही खालची भाषा वापरायची का? तुम्ही लेडीज आहे म्हणून वापरत नाही. हा, नेमलेत कशाला त्यांना? तुम्ही महिला असत ना, आम्ही काय बोलत नाही आता. तुम्हाला जर अधिकार नसेल तर तुम्ही कशाला येताय मॅडम? अधिकार तुम्हाला त्या माणसाला पाठवा ना, तुम्ही त्या अधिकाऱ्यांना पाठवा, त्यांच्याकडे राईट्स आहेत त्यांना. काय येतो ना नाही का? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.